कार्तिक एकादशी उपवास 25 तारखेला बुधवारी करायचा का 26 तारखेला गुरुवारी करायचा हे आपण पाहूया व त्याचा शुभ मुहूर्त हे आपण पाहणार आहे। आषाढी एकादशी पासून लागलेला जो चातुर्मास असतो हा यावेळेस अधिक महिन्यामुळे 4 महिन्याचा जो चातुर्मास असतो तो 5 महिने चालला व कार्तिक एकादशी हा चातुर्मासाचा शेवटचा दिवस असतो। म्हणून ह्या कार्तिक एकादशीला शेवटचा दिवस असतो। आषाढी एकादशीला श्री विष्णू हे निद्रा करण्यासाठी गेलेले असतात आणि कार्तिक एकादशीला ते निद्रा अवस्थेतून जागृत होतात। म्हणून ह्या एकादशीला देव उठणी एकादशी असे म्हणतात। कार्तिक एकादशी ही पंढरपूरच्या एकादशीसाठी म्हणजे कार्तिक आणि आषाढी एकूण 4 एकादशी ह्या पंढरपूरच्या असतात। चैत्री, महावी, कार्तिक, आषाढी अशा 4 एकादशीपैकी ही कार्तिक एकादशी फार मोठ्या प्रमाणात पंढरपूरला यात्रा भरते। ह्यावेळी बुधवार 25 नोव्हेंबर व गुरुवार 26 नोव्हेंबर 25 नोव्हेंबर आणि गुरुवार 26 नोव्हेंबर 2 दिवस एकादशी तिथी आहे। परंतु एकादशी तिथी कधी चालू होते व कधी संपते ही जे आपल्या घरी कॅलेंडर असतात त्यावर ते लिहिलेले नसते, त्यामुळे तुम्हाला ते समजत नाही। त्यासाठी पंचांग पाहायला लागते व त्यानुसार 25 तारखेला बुधवारी लागणारी एकादशी तिला प्रबोधिनी स्मार्त एकादशी म्हणतात व त्या दिवशी विष्णू प्रबोधोत्सव असतो। तो विष्णू प्रबोधोत्सव जो आहे त्याविषयीचा माझा व्हिडिओ आहे कार्तिक एकादशी व्रत पूजा विधी, त्यामध्ये मी त्याची माहिती सांगितलेली आहे, तो अवश्य पहा। बुधवारी 25 नोव्हेंबरला दुपारी 2:42 एकादशी तिथी सुरू होते व गुरुवार 26 नोव्हेंबरला सायंकाळी 5:10 एकादशी तिथी आहे। मग आपण उपवास कोणत्या दिवशी करायचा, तर कारण असं आहे की गुरुवारी 26 नोव्हेंबरला 5:10 द्वादशी तिथी म्हणजे बारस सुरू होत आहे। मग उपवास केला तर कोणत्या दिवशी करायचा असं होत आहे। म्हणून तुम्ही उपवास कोणत्या दिवशी करायचा याविषयी मी तुम्हाला माहिती सांगतो। तर काही गोष्टीमध्ये उदाहरणार्थ संकष्टी चतुर्थी, तर संकष्टी चतुर्थी जर 2 दिवस तिथे आल्यास तुम्हाला संकष्टी चतुर्थीला म्हणजे चंद्राला धरून आपण चतुर्थी धरायची असते, कारण आपण चतुर्थी ही चंद्र उदयानंतर उपवास सोडतो, म्हणून तो चंद्राला धरून करायचा आहे। तसे एकादशी तिथीला सूर्याला धरून असले पाहिजे, म्हणून 26 तारखेला गुरुवारी एकादशी ही सूर्याला धरून आहे, म्हणून त्या दिवशी आपण एकादशीचे व्रत पूजा उपवास करायचा आहे। त्याच्या आदल्या दिवशी बुधवारी 25 तारखेला 2:42 दशमी तिथी होती, त्यामुळे ती सूर्याला धरून नाही आणि 2:42 नंतर ही एकादशी तिथी सुरू झालेली आहे। त्यामुळं तुम्ही 25 तारखेला तुम्ही फलाहार केल्याने तुम्हाला 2 दिवस एकादशी केल्याचे पुण्यफल प्राप्त होईल। म्हणजे 25 तारखेला तुम्ही उपवास करायचा, फक्त फलाहार करा आणि सात्विक भोजन केले तरी सुद्धा चालेल, परंतु दुसऱ्या दिवशी तुम्ही निर्जल उपवास करायचा आहे। शक्य झाल्यास निर्जल करा, ज्याला निर्जल शक्य नाही त्यांनी फलाहार करून करा आणि ज्याला फलाहार करून शक्य नाही त्यांनी तुम्ही उपवासाचे पदार्थ खाऊन केला तरी सुद्धा चालेल। त्यामुळे तुम्हाला 2 दिवसाचे पुण्यफल प्राप्त होईल। ते जमत नसल्यास तुम्ही पुढचा विषय म्हणजे
द्वादशी किंवा बारस 26 तारखेला 5:10 बारस लागते, म्हणजे तुळशीचे लग्न आपण संध्याकाळी करतो. त्यामुळं हे तुळशीचे लग्न कधी करायचे याविषयी सुद्धा माझा व्हिडिओ आहे, तोही तुम्ही अवश्य पहा. त्यामुळे तुम्ही उपवास हा त्या दिवशी म्हणजे 26 तारखेला गुरुवारी, त्यामुळे तुम्ही उपवास हा द्वादशी दिवशी 5:10 सोडायचा नाही, तर दुसऱ्या दिवशी सकाळी सूर्योदयानंतर तुम्ही तो उपवास सोडवायचा आहे. म्हणून तुम्ही 3 दिवस एकादशी व्रत करणार असल्यास 25ला बुधवारी फलाहार सात्विक भोजन, 26ला पूर्ण उपवास जमल्यास निर्जल व 27ला सकाळी सूर्योदयानंतर आपण उपवास सोडायचा आहे. म्हणजेच उपवास तुम्ही 26 तारखेला गुरुवारी करायचा आहे. ही सगळ्यात महत्वाची सूचना. जर तुम्ही 26 तारखेला उपवास हा करायचा आहे तो तुम्ही शक्य झाल्यास निर्जल करा. होत नसेल, निर्जल जमत नसेल तर त्यांनी फलाहार करून करावा किंवा एक आपण उपवासाचे पदार्थ खाऊन केला तरी सुद्धा चालेल. या दिवशी मात्र जे श्री विष्णूंचं, लक्ष्मी मातेचं नामस्मरण करायचं आहे, त्यांचा जप तप करायचा आहे आणि विठ्ठल रुक्मिणी श्री पंढरपूरचे विठ्ठल रुक्मिणी मातेचं सुद्धा तुम्ही नामस्मरण जप तप करायचं आहे, हरिपाठाचं पठण करायचं आहे. अशा प्रकारे आपण 26 तारखेला हा उपवास धरायचा आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जय राम कृष्ण हरी. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.